नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी पटापटा जॉईन व्हा. सर्वांनी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. आपलं रोज लाईव्ह असतं याच टायमिंगला, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. काल मग नागपंचमी झाली आणि काही काही जणांकडे म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात, म्हणजे गोडधोडचे प्रकार असतात. तर आमच्या कोकणात पातोळे बनवतात. तुमच्याकडे काय बनवतात ते मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे नागपंचमीला काय बनवतात? तुमच्या जवळ नागपंचमीला काय गोड बनवतात? कमेंट करून सांगा तुमच्याकडे नागपंचमीला काय गोड बनवतात. काल नागपंचमी झाली आणि तुमच्याकडे काय होतं, कमेंट करून सांगा. मंडळी जॉईन व्हा, सीसीवर कमेंट करा. नमस्कार मंडळी, जॉईन व्हा. कोकणची प्रीतिया या लाईव्हमध्ये आपलं लाईव्ह सुरू झालेलं आहे, ज्याचं नाव आहे कोकणची प्रीतिया. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, तसेच टुरिस्ट प्लेस, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील असतात. सध्या मी जम्मूला आहे आणि जम्मूमधले टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलमध्ये आहेत. नक्की जाऊन पहा आणि जम्मूमध्ये कधी आलात तर नक्की कमेंट करा. कमेंट करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. तुझ्या संसाराला आणि का, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं? तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नव, घरा मंदी काय नवीन घडलं? होईल दिस जातील, दिस येतील, मोग सराला सुख येईल. मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. सीसीवर एकही माणूस नाही, कमाल आहे बाई. आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहाँ गम भी न हो, आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार तले. आ चल के तुझे. ना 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 ना.
की बात कभी ना मेरे दिल की बात जानी किसी ने घड़ियाँ आज है कम ये हंसता हुआ कल ये रोते हुए दिन. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे सीसी वर्षाच्या एक मेंबरचं. नागपंचमीला तुमच्याकडे काय बनवतात कमेंट करून नक्की सांगा आणि कुठून आहात तेही सांगा कमेंट करून. तुम्हीच पहिले आले आहात माझ्या लाईव्हमध्ये, सो खूप खूप स्वागत आहे. बघू कोण आहे, कुठून आहात, कमेंट करा. ओ प्रिया, ओ प्रिया प्रिया, तुमसा नहीं कोई प्रिया. कशाला घसं दुखतं त्यानं, नको त्याच्या डब्यातलं काहीतरी चल घे जा. असाच होता मनात माझ्या माझा साजन गह, स्वप्नी पाहिला तसा भेटला माझा साजन ग, माझ्या सजना माझ्या राजा माझ्या सजना रे माझ्या राजा. स्वागत आहे मंडळी, लाईव्हला जॉईन व्हा, सीसीवर कमेंट करा. मेरे दिल की बात. मंडळी प्लीज कमेंट करा. आज है
हंसता हुआ क्या बना ओ प्रिया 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 तुमसा नहीं कोई प्रिया. हाय प्रेम, स्वागत आहे प्रेम तुझं. मी माझ्या टायमिंगच्या अगोदर आली तर कोण माणसंच येत नाही. हाय प्रेम, कसं आहेस तू? 10 मिनिट झाले, अजून कोणी नाही जोडले नाहीत. हा, कोणी नाही. अजून कोणीच नाही आलं. मेरे दिल की बात. मी नेहमी मस्त मजेत असतो. आणि सायली कशी आहे? सायली कशी आहे प्रेम? मी पण मस्त मजेत. सायली कशी आहे? सायली येत नाही आता लाईव्हला, काय झालं? मंडळी फक्त लाईक करू नका, कमेंट पण करा, त्याशिवाय समजणार कसं कोण लाईक करतंय. हाय अक्षय दादा. फुसफुस नागोबा ढोलायला लागला, फुसफुस. प्रेम बोलतोय ती पण मस्त मजेत असते. मग येत नाही कशाला? विसरली वाटतं. अक्षय दादा कसा आहेस तू? ताप बरा आहे का तुझा? ताप बरा आहे का? रामदादा म्हणते जय भवानी, जय शिवाजी, शिवप्रतिष्ठान कोकण. प्रीतीताई आमचा काय करता? नमस्कार रामदादा, मस्त आहे मी. आता लाईव्ह सुरुवात केलंय, शेवटपर्यंत रवाचा. रामदादा पळताच तुम्ही. अक्षय दादा म्हणते 101.6. अरे बापरे, एवढं पण ताप आहे? ऍडमिट हो ना परत. आज सुट्टी घेतली का तू? बापरे. रामदादा जेवलात का? अक्षय दादा तू काय खाल्लं? काय खाल्लं? अक्षयदादा म्हणतोय काल गेलो नसतो तर सॅटर्डे संडे पण सुट्टीमध्ये गेला असता, उगाच पैसे कट होतात. ओके, पण ते आता तुला ताप आहे ना. मी आता इडली केली होती. अरे तापाला इडली कसं खायची? पेज खायची, तांदळाची पेज खायची असते. कोणी यायचं कोणी जायचं हे आपल्या हातात नाही. आपलं काम एकच, लाईव्ह सुरू ठेवायचं आणि आपल्या माणसांचं मनोरंजन करत राहायचं. येस प्रेम. अर्धा तास म्हणजे 10 मिनिटं तर कोणीच आलं नाही, आलं पण गेलं. रामदादा म्हणतात गरम पाणी प्या सर्वांनी, तापाची साथ चालू आहे सगळीकडे. हो रामदादा, पितो आम्ही गरम पाणी. अक्षय कंटाळा आलाय, काहीच टेस्ट लागत नाही आहे. नाही, ताप लागला ना की अजिबात टेस्ट लागणार नाही. लोणचं वगैरे जरासं घे टेस्टसाठी. रामदादा म्हणतायत डाळ भात लोणचा असा आज यवा जेव. येस रामदादा, डाळ भात लोणचं आणि कोण नाही कोण. आज आमच्याकडे चण्याची आमटी आणि भात. हाय स्वाती, स्वागत आहे तुझं. विजय दादा म्हणतात लाईक नंबर 3 ताई. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच बनवला का? हो दादा,
विजय दादा लंच तर बनला आहे, आता परी आली की जेवणार. स्वाती ताई म्हणते 6 नंबर लाईक डन. थँक्यू सो मच. जेवलीस का स्वाती? साक्षी रहाटे, हॅलो ताई. काय साक्षी ताई, तुम्ही तर काय रिप्लाय पण देत नाही, कमेंट केली तर रिप्लाय देत नाही. स्वाती ताई म्हणतायत अगं मावशी मी नवीन आहे ग. काय नवीन? विजय दादा म्हणतायत तारपोलिन ला आलाय का? साक्षीताई म्हणतात बोला बोला. अहो साक्षीताई, मी तुम्हाला विचारत होती की जे तुम्ही स्टार्टिंगला वगैरे स्क्रीनकास्ट केला त्याने चॅनलला मॉनिटाईज करताना काही प्रॉब्लेम होत नाही ना, हे विचारायचं होतं. म्हणजे 2-2, 3-3 तास जे आपण एखादी इमेज ठेवून स्क्रीनकास्ट करतो त्याचा आपल्याला मॉनिटाईजला काही प्रॉब्लेम होतो का? प्रेम बोलतोय लाईव्ह सुरू ठेवायचं, कारण आपलं काम लोकांची वाट पाहणं नाही तर आपला प्रवास सुरू ठेवणं आहे. बरोबर प्रेम? एवढा मेसेज कसा टाईप करणार? नाही हो की नाही हे असं मला समजलं असतं तर मी म्हणजे आन्सर माझं असं म्हणजे प्रश्न असा होता की हो किंवा नाही असं होतं ना. हो तो प्रॉब्लेम ताई. मग तुम्ही मॉनिटाईज कसं केलं साक्षीताई? मग तुमचे व्ह्यूज त्याला म्हणजे 500K वगैरे असे व्ह्यूज होते, पण तुम्ही मग मॉनिटाईज कसं केलं चॅनल? स्नेहल ताई, हाय स्नेहल ताई, नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात, जेवलात का? विजय दादा म्हणतायत तारकर्लीमध्ये शूटिंग आहे. ओके, तारकर्लीला पोचलात का? गाडगे ताई म्हणतायत लाईक डन. थँक्यू सो मच. जेवलात का? स्वाती म्हणते अगं माझी माऊ भेंडीची भाजी जेवण केली ग. ओके. साक्षीताई म्हणते माझं मोनो झाल्यावर मी लाईव्हला पोस्टर लावलं ताई. पण मग तुमचे स्टार्टिंगचे व्ह्यू असे 150-200 असे व्ह्यू होते आणि नंतर मग तुम्ही लगेचच चालू केलं. मी बघितलं तुमचं हे. मग कसं काय, मग मोनो कसं काय झालं तुमचं चॅनल? मग कारण लगेचच तुम्ही आधी म्हणजे असं बाहेरचं वगैरे दाखवायचा आणि नंतर मग तुम्ही दुसरं लाईव्ह सुरू केलात. विजय दादा म्हणते माझ्या आधीचा मेसेज नाही वाचले. आधी तारकर्ली मधला वाचला ना दादा? तारकर्ली मध्ये शूटिंग आहे असं. बाहेरचं लाईव्ह घेतली भरपूर. ओके, त्याने वॉच टाइम कंप्लीट झाला का? मग जर स्क्रीनकास्ट लाईव्ह घेतलं तर प्रॉब्लेम येणार का मॉनिटाईजला? स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. रत्नाकरी शोभे सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी, कोकणाचा पाया रचिला दैव देवतानी. तुमचं झालं की जेवण? बनवलंय ताई, जेवायचं आहे. गाडगे ताई. स्वाती म्हणते मावशी, माझी मावशी काय करते? काय नाही, लाईव्ह घेते. प्रेम बोलते येतो 10 मिनिटात. ओके प्रेम. रामदादा या वर्षी ताई मी गावचे नाही म्हणजे जाणार नाही का? साक्षीताई म्हणते कोण आहे गाववाले? गाववाले याचे आहेत, मालवणचे. ओके. विजय दादा म्हणते अजून वरचा. हो येतो ताई. ओके. मग असं घ्यायचं नाही का स्क्रीनकास्ट मोनोटाईज होण्याच्या आधी? लाईक डन. थँक्यू साक्षीताई. अक्षय स्क्रीनकास्ट लाईव्ह काउंट नाही करत
आता त्याचा वॉच टाइम काउंट नाही करत. ओके. विजय दादा म्हणते माझ्या घरचा नागोबाला खीर पाजलं. ओके. खीर खाल्लं का? अक्षय दादा मग तेच ना रे, म्हणजे आता मी बघते ना काय काय लाईव्ह, एखादा इमेज ठेवून ना 200 लोक बघत असतात. काय बघत असतील त्या एखाद्या इमेज मध्ये? स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन. थँक्यू रामदादा. रामचंद्र दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे. असं ना मला ना डोळ्यांना त्रास होतोय वाचताना मला. विजय दादा म्हणतायत माहिती वाचतात क ताई. हा मग तेच सांगते ना, आणि अशा लाईव्हना तर कोण विचारतच नाही, माहिती वाचतात ना. पण ते मग म्हणजे आता मी जर लाईव्ह केलं तर मला आता म्हणजे 200-250 वॉच टाइम पाहिजे मला. मग तर घेतलं तर चालेल का स्क्रीनकास्ट लाईव्ह? साक्षीताई. विजय दादा म्हणतात गुड न्यूज, शूटिंग चालू होणार आहे मालवण लास्ट बस स्टॉप कडे देऊळवाडा मध्ये, नंतर हळदी कट्टा आणि तारकर्ली बीच. वा वा वा, खूप छान दादा, ऑल द बेस्ट. अक्षय दादा जरी बघत असतील पण तो वॉच टाइम काउंट नाही करत. ओके. साक्षीताई हसतायत, बरोबर अक्षय दादा. मग साक्षीताई तुम्ही का घेताय मग जर वॉच, म्हणजे नंतर त्याला भेटतं का? मोनोटाईज केल्यानंतर त्याचा काही उपयोग आहे का व्ह्यूजचा? नाही चालणार. ओके. चिनू म्हणतोय आमच्याकडे नागपंचमीला उकडीचे कानुले करतात. कानुले म्हणजे तेच ना जे डाळीमध्ये करतात ते घालून. हाय चिनू, स्वागत आहे. विजय दादा मध्ये तुम्ही जवळपास असाल तर प्लीज या. मी जम्मूला आहे दादा, जवळपास नाहीये. हाय सानवी, आमच्याकडे पातोळ्या करतात नागपंचमीला. वा वा वा. ओ कानुले म्हणजे करंजी. ओके ओके, करंजी. एक तरी कानुली देणारे चिनू देणारे, मी आहे जम्मूला, मला खायला खूप आवडतंय पातोळ्या करंजी. नंतर पण त्याचा फायदा नाही. मग लोक का घेतात मग एवढं कास्ट लाईव्ह? साक्षीताईच्या सपोर्टिंग कमेंट आहे. थँक्यू साक्षीताई. तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर. का साक्षीताई तुम्ही खाल्लात नाही का काल? चिनू बोलते कानुली संपली, मला पण हवं आहे, थांब आता पुढच्या नागपंचमीला पाठवतो. अरे भावा, पुढच्या नागपंचमीला काय करायचं? नाही. चला चला लाईक वाढूया. का साक्षीताई बनवलंच नाही? काल नागपंचमी होती ना, खीर केली होती मी. ओके. मी तर शिरा बनवलेला, कारण इकडे जम्मूला म्हणजे हळदीची पानं मी लावली आहे तिकडे एक छोट्याशा ट्रे मध्ये, पण ती मला गणपतीला पाहिजेत. गणपतीमध्ये पण बनवतात ना त्याचे मोदक मध्ये तो फ्लेवर हळदीचा. मग तुम्ही सांगा तुमच्या इकडे काय बनवतात? आमच्या इकडे कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात बनवतात पातोळे. म्हणजे तांदळाचं पीठ मळायचं चांगलं गरम पाणी घालून, आणि त्याच्या हळदीचं पान असतं त्याच्यावर ठेवून त्याच्यात ते चुरण भरायचं आणि उकड काढायची मस्तपैकी. वाढवायचं लाईक वाढवायचं, लाईक वाढवायचं. ग्रामदादा म्हणताय, अक्षय दादा म्हणतोय चॅनलचा फक्त व्ह्यूअर काउंट वाढतो, टाइम काउंट नाही करत, आणि त्याचा मोनो झाल्यावर पण काही उपयोग नाही. ओके. काय यार ना, खरंच माझ्याकडे एक तर कंटेंटच काय मला भेटत नाही इकडे आल्यावर, कारण आम्ही बाहेरच पडत नाही.
आणि कॅन मधलं मी तुम्हाला म्हणजे कोणाला काही जास्त दाखवू शकत नाही. साक्षीताई म्हणते वा मस्त हळदीचे मोदक. येस साक्षीताई हळदीचे मोदक बनवणार. चिनू म्हणतोय हो मी युट्यूबला बघितलं होतं खूप छान लागतो. वाव हो का, या मग इकडे गणपतीला या, आपण बनवूया सगळ्यांनी. साक्षीताई मध्ये खूपच भारी लागतात मोदक हळदीच्या पानातले. होय साक्षीताई खूप मस्त लागतं, एक ओरिजिनल टेस्ट भेटते त्याला. आमच्याकडे तर भरपूर हळद लावतात आणि मग त्याचे भरपूर काय सांगू तुम्हाला, आ हा हा. आणि ते मोदक नाही शेळे झाल्यावर अजून भारी लागतात. कॅन्ट मधला दाखवायला अलाउड नाही. नाही ना रे अक्षय दादा, आणि बाहेर जाणं एवढं आमचं शक्य होत नाही. मिस्टरांना संडेला पण सुट्टी नसते, म्हणजे दुपारी 3 वाजेपर्यंत ते ऑफिसलाच असतात. मग आणि असं कुठे जास्त मी कॅमेरा वगैरे धरू शकत नाही. त्यामुळे मला इथं आल्यावर ना लई प्रॉब्लेम होतो यार, काही नाही भेटत. गावी असताना काही नाही काहीतरी टाकायला भेटतं. मी घेऊन आली आहे व्हिडिओ तसे, पण काय व्ह्यूजच येत नाही हल्ली व्हिडिओंना. एकदम मोनो जायला पाहिजे होतं. वाढवा अजून लाईक, लाईक वाढवा, लाईक वाढवा, लाईक वाढवा मंडळी, लाईक. अरे हे लाईक कोण करतोय, कमेंट तर येत नाही आणि लाईक फक्त वाटतायत. प्रेम अक्षय तू टॅग काय यूज करते व्हिडिओ मध्ये? व्हिडिओ मध्ये टॅग म्हणजे असंच रे, असे काही म्हणजे डोक्यात ठेवून नाही असे करत. म्हणजे व्हायटी स्टुडिओ, म्हणजे आता एखादा लग्नातला व्हिडिओ असेल तर कोकण वेडिंग 2026 असं काही काही करते. ड्रायव्हिंग किंग म्हणताय ताई कशी आहे? मस्त आहे मी ड्रायव्हिंग किंग. कुठून आहात तुम्ही? चिनू म्हणतोय ओम नमो आदेश. ड्रायव्हिंग किंग म्हणताय ओम नमो आदेश. ओम नमो आदेश, हर हर महादेव. चिनू बोलते मी तुम्हाला सांगितलं ना ऍडमिशन झालं ते. हो चिनू सांगितलं, DY पाटील कॉलेजला. हाय ड्रायव्हिंग किंग, कसे आहात तुम्ही? कुठून आहात? रामचंद्र दादा म्हणतायत 16 नंबर लाईक डन. थँक्यू रामचंद्र दादा. ड्रायव्हिंग किंग म्हणताय 60 नंबर लाईक डन. अरे सगळ्यांनी 60 नंबरलाच केलं काय? अक्षय टॅगवर पण डिपेंड होतो व्हिडिओची रीच. पण मला नाही रे माहिती कसे, म्हणजे कोणते टॅग कशाला लावायचे, कसं कळणार ते? अक्षय ट्रेंडिंग व्हायरल यूज करून बघ. ट्रेंडिंग व्हायरल टॅग यूज करून बघू का? पण भेटणार कुठे मला ते? टॅग लावायची तुला काहीच आयडिया नाही आणि म्हणे मी युट्यूबर. मी जेमिनीकडनं वगैरे घेते टॅग, बाकी काय माझ्याकडे ऑप्शनच नाही आहे. जेमिनी जिंदाबाद. सागर दादा हॅलो, रोड नंबर 717 प्रेझेंट मॅडम. हाय सागर, कसा आहेस भावा? हाय स्तुतीताई नमस्कार, स्वागत आहे. जेवलात का सागर दादा आणि स्तुतीताई? प्रेम बोलते लाईक वाढवा, लाईक वाढवा, लाईक वाढवा प्लीज मंडळी, लाईक वाढवा. चिनू म्हणते हो बरोबर, ताई 2च आठवडे आता मी लाईव्हला, मग नंतर वेळ मिळेल तसं येणार. ओके चिनू नो प्रॉब्लेम, पण आम्ही तुला मिस करू नाही आलास तर. स्तुतीताई म्हणताय जेवण झालं? हा स्तुतीताई बनवलंय, जेवायचं आहे. अक्षय दादा म्हणतो येस. काय येस अक्षय दादा? ड्रायव्हिंग किंग म्हणते ताई मी कोकणात आहे. कोकणातला आहात का तुम्ही? खैले असाय ड्रायव्हिंग किंग? प्रेम बोलतोय लाईक वाढणार तर आज मज्जा येणार. येस लाईक करा मंडळी, ड्रायव्हिंग किंग लाईक करा चॅनलला. अक्षयदादा म्हणतोय अगो वायटी स्टुडिओमध्ये जिकडे टॅग घालती तिकडेच ट्रेंडिंग आणि व्हायरल टाक. काय टाकू ट्रेंडिंग आणि व्हायरल? पण तेच ना, मिळणार कुठून मला ते टॅग? कुठले आहेत ट्रेंडिंग आणि व्हायरल टॅग? सागर दादा म्हणते मी पण आजचा दिवस लाईव्ह वरती आहे, नंतर 10 दिवसांनी येणार. हा दादा आता लग्न करणार.
लाईक टार्गेट 30. काल 33 झालेले ना. म्हणजे लाईक करा बघू. 18, 19, 20 पटकन लाईक करून टाका. पटापट लाईक करा मंडळी. अक्षय दादा ट्रेंडिंग हॅशटॅग व्हायरल मेन्शन कर तिकडे. ओके, असं म्हणतोय का? ओके ओके, हे तर मी करते रे. ट्रेंडिंग हॅशटॅग व्हायरल वगैरे करते. ओके, हाच टॅग आहे. मला वाटतं की ट्रेंडिंग व्हायरल टॅग यूज करायचे. कुठे भेटणार ते ट्रेंडिंग आणि व्हायरल? मचिंद्र पातारे, हाय नमस्कार मचिंद्र दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं. कुठून आहात तुम्ही मचिंद्र दादा? रामचंद्र दादा काय करताय? आवाज वाढव डीजे, तुला आयची शपथ हाय. ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये नको टाकू, टायटल मध्ये टाक. ओके ओके. माझे पहिले व्हिडिओ खूप चांगले चालत होते यार, आणि आता काहीच चालत नाही. रामचंद्र दादा म्हणतायत हर हर महादेव, जय जय महाकाल राजा. मचिंद्र दादा म्हणते मी अहिल्यानगर मध्ये वांबोरी येथे राहतो. ओके ओके, अहिल्यानगरला राहता का? खूप छान दादा. लाईक करा चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि आमचं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. ड्रायव्हिंग किंग ताई कुठून आहे? मी कोकणातली आहे. ड्रायव्हिंग किंग सिंधुदुर्ग जिल्हा. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला असं. तू खैलो असेल कोकणातलो? अक्षय दादा मध्ये लाईव्ह घेताना पण टायटल मध्ये टॅग टाक. ओके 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 अक्षय दादा, नक्की टाकते आता पुन्हा घेताना. छान दिसत आहे. थँक्यू मचिंद्र दादा, थँक्यू सो मच. लाईक करा मंडळी, लाईक करा प्लीज, लाईक करा, लाईक वाढवा. 30 लाईक्स आहे आजचं. रामचंद्र दादा म्हणतात कराड सातारा. रामचंद्र दादा सातारकर, नमस्कार. फौजींचा जिल्हा, फौजींचा जिल्हा हाय फौजींचा. कमेंट करा पटकन, कमेंट करा मंडळी, कमेंट करा. ड्रायव्हिंग किंग ताई मी कणकवलीचं असे. ओके, कणकवलीचं असे काय? वा वा वा. मी कुडाळ मधला, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ. खूप छान, मस्त वाटला. नक्की सबस्क्राईब कर भावा माझ्या चॅनलला. रोज लाईव्ह असता 1:15 वाजता. हाय मचिंद्र दादा, स्वागत आहे तुमचं पण. प्रेम बोलतोय फॉर युअर डिस्क्रिप्शन हॅशटॅग मराठी लाईव्ह, लाईव्ह नाव हॅशटॅग एंटरटेनमेंट हॅशटॅग मराठी महाराष्ट्र कोकण. ओके, मी स्क्रीनशॉट मारून घेते आणि टाकते. थँक्यू प्रेम. रामचंद्र माझा मित्र सुद्धा जम्मू काश्मीर आहे पोस्टिंग. हो का दादा? खूप छान मंडळी, कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा. अजून कोणाला काय माहिती असेल तर नक्की सांगा मला. प्रेम अजून सांग. अक्षय दादा, शेतकरी जीवन. मी सोलापूर जिल्ह्यातून माढा तालुक्यातील एक बळीराजा आहे. नमस्कार बळीराजा दादा, नमस्कार, स्वागत आहे. आणि आपले शेतकरी हे आपले जय जवान जय किसान, बरोबर की नाही? खूप खूप स्वागत आहे. कोणती शेती करता शेतकरी राजा? ड्रायव्हिंग मध्ये ताई परत लाईव्ह कधी घेतोस? आता हल्ली म्हणजे रात्रीचं वगैरे घेणं मी बंद केले, नाही तर 8 वाजता घ्यायची. बघू आता स्टार्ट करायचं आहे, कारण मला वॉच टाईम माझं लवकर कमी म्हणजे वाढवायचं आहे. सो मी सांगेन आज जर घेतलं तर 8 वाजता, 8:30ला किंवा 9 ते 10 नंतर असं करणार. बघू, सांगेन मी, पोस्ट करेन नक्की. तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलात ना, तर बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर जायचं, म्हणजे माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती भेटतील. शेतकरी जीवन म्हणताय ताई मला पण सपोर्ट करा. लाईक डन ताई साहेब, डन सब डन ताई साहेब, नमस्कार. ओके शेतकरी राजा, मला कमेंट करा. माझ्या लेटेस्ट जी कालची शॉर्ट आहे त्याच्यावर कमेंट करा, मी करते तुम्हाला. तुमचं पण चॅनल आहे का? ड्रायव्हिंग किंग म्हणताय ताई मी जाऊ का? गाडी चालवत आहे. हो हो ड्रायव्हिंग किंग, नक्की जावा. आणि नक्की जेव्हा पुन्हा उद्या, जर आज नाही माझं लाईव्ह असेल तर उद्या 1:15 वाजता नक्की असणार आहे. या
पेरू ऊस मका शेतकरी दादा म्हणतायत पेरू ऊस मका घेतायत, मला पण सपोर्ट करायला सांगा. येस, शेतकरी दादांनाही सपोर्ट करा सर्वांनी. हाय अथर्व, स्वागत आहे. शेतकरी दादा माझं पण चॅनल लहान आहे, व्हिडिओच्या खाली कमेंट केल्या आहेत. ओके ओके, मी नक्की जॉईन करेन तुम्हाला. आणि चॅनल लहान असो या मोठं असो, आपण मेहनत करत राहायची. प्रेम बोलतोय 10 मिनिटात ये तू. अरे कुठं जाते रे 10-10 मिनिटाने तू. शेतकरी दादा म्हणता हो ताई साहेब. ओके, मी नक्की पाहीन तुमचं चॅनल आणि जॉईन पण करेन तुम्हाला. म्हणजे कमेंट करा. अथर्व लाईक करा चॅनलला. हाय, प्रेम कोण आहे? प्रेम माझा भाऊ आहे, माझा भाऊ आहे, भाव. ड्रायव्हिंग किंग ताई मला तू जॉईन आहेस. ओके ड्रायव्हिंग किंग, चालेल, आपण भेटू पुन्हा. बाय, टेक केअर, काळजी घे भावा. गणपतीची तयारी चालू झाली असतली मा. हो अथर्व, तो पालीचाच आहे. रामचंद्र, कोकण कन्या जेवण झालं आहे का नाही? जेवण बनवलंय दादा, पण आता मुलीची वाट बघते. जेवायला येणार ना ती आता 2:15 वाजता, मग तेव्हा जेवणार आहे आम्ही एकत्र. एकट्याला जेवायला नाही जमत मला. अथर्व तू कुठला आहेस? अथर्व रायगड, पाली, बालेश्वर ना. हा हा, तू पण तिकडचंच आहेस ना? प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा. 20 लाईक्स करून टाका लवकरात लवकर आणि जॉईन व्हा CC वरती. आणि कोकणातला कोण आहे तर कमेंट करा. आणि गणपतीची तयारी झाली काय माका सांगा नक्की. बाल बल्लानी तुझी आसना. ताई तुझे व्हिडिओ खतरनाक असतात. बघितलंय काय तू? बघितलंय? अथर्व दादा म्हणते कोकण. ओके, तू पण कोकणातला आहे काय? वा वा वा, खूप छान. पालीच्या बालका बल्लारेश्वर जय देव जय देव. बाल भक्ता लागे तुझी आसना, तुझी आसना. पालीच्या बालका बल्लारेश्वरा जय देव जय देव. थँक्यू अथर्व. रामचंद्र दादा, आम्ही सुद्धा आज पहिल्यांदाच पाहिलं शॉर्ट व्हिडिओ. कोणाचा? माझे असतात दादा शॉर्ट व्हिडिओ, पण काल तुम्ही म्हटलात ना, मग आता म्हटलं काही नाही, काही रोज काहीतरी टाकायचं. आवाज छान आहे. तुम्ही कधी आला होता लास्ट इथं? पालीला नाही आली आहे मी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. रामदादा, आमची ताई खतरनाक असल्यामुळे ते व्हिडिओ पण खतरनाकच असणार. थँक्यू रामदादा, थँक्यू सो मच. ड्रायव्हिंग पिंक पण आपल्या कोकणातले कणकवलीतले असतात ते. रामदादा थँक्यू सो मच. ड्रायव्हिंग किंग म्हणतात मग ताई कुठे कशा कुठे आहे असं म्हणायचंय का? ड्रायव्हिंग किंग मी कोकणातलीच असे, पण मी रवते जम्मू. मिस्टर इकडे कामाक असल्यामुळे हवाच भारी असा. हवाच भारी. आणि तू काय करताय मग ड्रायव्हिंग किंग? अथर्व म्हणतायत रायगड का कोकण आहे का अजून? रायगड का कोकण आहे का अजून म्हणजे काय? मंडळी कमेंट करा. सॉरी. ओके, असं म्हणायचंय काय? रायगडचं कोणी आहे का अजून असं? म्हणजे लाईक वाढवा. 20 लाईक्स. प्रेमने 30 लाईकचं टार्गेट दिलेलं आहे आपल्याला. अजून 11 लाईक्स करायचे आहेत पटकन. अथर म्हणते रायगडला कोकण का अजून म्हणजे कोकणासारखं वातावरण. लाईक सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. ओके ओके, कमेंट चुकली. ओके. हाय प्रेम. गो नागपंचमीक नाही गावाक जाव नाही गो.
नागपंचमीक नाही जाऊ गो, सुट्टी नाही ना आता, गणपतीतही नाही, नागपंचमीक नाही, आता दसऱ्याक जाऊ गावता का बघतोय. काय करतलं पोरांच्या शाळांमुळे आपणाक नाही जाऊ भेटणार. प्रिया स्वागत असं तुझं, प्लीज लाईक करा सगळ्यांनी. ड्रायव्हिंग किंग तुम्ही कणकवलीत खैरवताय. आमच्याकडे आज नागपं ना नागोचमी नागपंचमी आज, काल तर झाली ना. 20 लाईक्स कंप्लीट आहेत आपले. वा वा वा. अक्षय दादा मदत करता, फुस फुस. अक्षय दादा काहीतरी खा, असं उपाशी राहू नकोस, ताप आहे तुला. अथर्व युके मध्ये असतोस तू. वाव वा रे वा. अक्षय दादा पण असतो आमचा इटलीला, आमचा अक्षय दादा पण इटलीला असतो. ड्रायव्हिंग ताई मी गोव्यातून काश्मीरला सुटणार 27 तारीखला. गोव्यातून काश्मीरला, अरे वा, बापरे, केवढा मोठा प्रवास. आणि कशाने जाणार, बाय रोड या ट्रेन. मंडळी प्लीज लाईक करा चॅनलला, सीसीवर कमेंट, सीसीवर जॉईन व्हा, कमेंट करा. गोवा वाले बीच में सगळे कोकणातील भरलेले असत. ओके, म्हणजे तुम्ही कशाने जाणार असं विचारलं. अक्षय दादा म्हणते काही नाही, खायचं मला ताप आलं की खायला नाही जमत, पण अरे खा थोडंसं काहीतरी, फ्रुट्स वगैरे खा ना, फ्रुट्स तरी खायचे. तर म्हणते म्हणून कोकणचं कोणी लाईव्ह ऑनलाईन भेटला का बरं वाटतं, स्पेशली माझं कोकणवासी. अथर्व माझं पहिल्यांदाच आलास का तू लाईव्हला, याच्या आधी आलेलास का, याच्या आधी पण आलेलास ना. रामदादा म्हणते प्रीतीताई गावात गेल्यावर उकडे तांदूळ घेऊन ये, त्याची पेज पिळल्यावर तब्येत बरी होणार. हा दादा, पण माका पेज नाही आवडणार. मी किती ताप पिलो ना तरी मी पेज नाही खाणे, मी फक्त माका डाळ भात चालत, पण मी पेज नाही खाऊ शकणार. अक्षय दादा देव गई उकड्या तांदळाची पेज. कोणाला माहिती आहे उकड्या तांदळाची पेज कोकणात खातात. रामदादा माका ना लहानपणापासून पेजच नाही आवडणार. माझे चडवाक आवडतात नानग्या, पण माका नाही आवडणार. माका असं वाटतं ताप पिल्यावर मस्तपैकी चिकन बिकन खावा. माझं लहानपणीचा कोकण आता चेंज होतोय, राहील का कोकण नीट. तेच ना, जे पहिलं जे आपलं कोकण होतं ना, जसं डोळ्यांना दिसायचं, ते आता सगळं बदलून गेले. त्याच्यावरती महासमृद्धी जो रस्ता झालाय, पण जेव्हा आम्ही कणकवलीला वगैरे जायचो ना मामाकडे, तेव्हा तो रोड आणि ती वळण अप्रतिम होती, आणि त्या झाडाखालची सावली, त्यात थोडी मिरपूड घालायची. हो. स्पायसी, एक्स्ट्रा स्पायसी. रामदादा श्रावण भाद्रपद महिन्यात डाळ भात खायचा असा. हो हो, मी डाळ भातच खातोय, आमचं श्रावण लागलो ना. ताई मी लाईव्ह वर म्हटलं. ओके ओके, काय लाईव्ह वर म्हटलेलं. हा, कोकणातले भरलेले असत. हा, कोकणातले पण आहेत, खूप आहेत. म्हणजे माझ्या लाईव्हला आहेत तरी 20-25 माणसं तरी म्हणजे आहेत जी कोकणातली आहेत, पण ॲट अ टाइमला नाही येत, मध्ये मध्ये येतात. प्रेम पण कोकणातला आहे. हा ड्रायव्हिंग किंग पण कोकणातले आहेत, कणकवलीतले. अक्षय दादा पुण्यातला आहे, पण त्याला कोकण येते. रामदादा मालवणचे आहेत. आणि अजून कोण होतं, माझं कुठे गेलं. अथर्व म्हणते यावं वाटतं पुन्हा, पण चांगले आहेत ना इथे, ते येऊ नाही देत. ओके, यावं वाटतं पुन्हा, पण चांगले आहेत ना इथे, ते येऊ नाही देत. म्हणजे नाही मला कळलं, चांगले आहेत ते येऊ नाही देत म्हणजे. ड्रायव्हिंग किंग म्हणते अशोक लेलँड 6 टायरी घेऊन जाणार आहे, गाडी ट्रान्सफर आहे. ओके ओके,
वा वा वा. अक्षय दादा म्हणते माझं पण अवघड आहे, श्रावण चालू झालाय. हाय कौशल्य, स्वागत आहे तुझं छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यावर आसपास. येस. ड्रायव्हिंग मध्ये कोकणात कधी येतं? लस गणपतीला. नाही रे दादा, गणपतीक नाही या वर्षी गावाचा. गेल्या वर्षी मी इलेलो आहे इकडे जम्मू पूर इलेलो, तरी पण त्या पुरात कशी नाही कशी काढून आम्ही इलेलो, पण या वर्षी नाही. प्रेम विचार करता. प्रेम, हाय प्रेम. अथर्व म्हणतोय पैसे सॅलरी खूप चांगली आहे ना इथे, ते येऊ नाही देत असं बोलतोय. ओके ओके. हा ते तर हायच. कामासाठी आपल्या गरजांसाठी आपल्याला आपला देश सोडून जावं लागतंय, पण काय करणार. पण एखाद्या वेळी ना जेव्हा तुला वाटेल की बस आता मला इथं नाही राहायचं, तेव्हा नक्की तुझ्या देशात परत ये, तुझ्या कोकणात. प्रेम, अथर्व पण कोकणातलाच आहे. प्रेम बोलते कौशल्य नाही, कौशल आहे. कौशल आहे त्याचं नाव. मी तर कौशल्यच वाचते तिचं, त्याचं नाव. पोटा अक्षय दादा पण पोटा पाण्यासाठी बिचारा तिकडे आहे एवढा, आणि आता त्याला ताप आलाय बिचाऱ्याला, पण बघायला तिथं कोण नाहीये. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. हाय कौशल, कुशल, कौशल लेले. हाय सुनीता ताई, स्वागत आहे कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये. कौशल म्हणतोय दादा. अथर्व म्हणते प्रेम, गांधी चौकी वरची आळी. सुनीताजी नमस्ते. ड्रायव्हिंग किंग म्हणतोय बाय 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 ड्रायव्हिंग किंग, या पुन्हा भेटायला. हॅलो प्रेम, सुनीता ताई म्हणतात. कौशल म्हणतोय लेले आम्ही खातो केले. लेले आम्ही खातो केले. यार सगळ्यांनी जेवलात की नाही? प्रेम, आज मी 3 वाजेपर्यंत नाही लाईव्ह घेणार, मला भूक लागते. मला भूक लागली. काल तर मला नंतर वर यायला लागलं जेवण 3 वाजता. तुम्हाला 3 वाजेपर्यंत अडवून ठेवलेलंच काल. मी नाही उद्या तुमच्या. लेले गाणलेले म्हणजे काय? गणलेले. ना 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 पर चले. मराठी लाईव्ह कोकणची प्रीतिया, हॅशटॅग मराठी ब्लॉग, हॅशटॅग लाईव्ह मराठी, मराठी यूट्यूबर. थँक्स प्रेम. ये जेवायला, कौशल म्हणतोय. येते येते. प्रेम बोलते गंजलेले. म्हणते डाळ भात लोणचा. प्रीतीताई म्हणता कोण नाही कोणचा. मग आठवण काढता कोण माझी. काय हो ताई, जात नाही का? जात नाही शाळेत? म्हणले सिलेंडर संपलंय, लवकर बसूच नाही, माझं लय डोकं उठलंय बघा. राहू दे मग मी घेऊन येतो. सुनीता ताई बघा दादांना फसवतात. मुलांना आणायला जायचं म्हणून ताईनी बहाणा मारला मस्तपैकी. झालं जेवण? नको का डाळ नको? हा, हिरव्या मिरच्याची मूग डाळ बनवली, म्हणजे वरणच बनवलं, फर्स्ट टाइम हिरव्या मिरच्याची बनवली. तुम्ही तिखट बनवता ना? असंच प्रयोग काय काय करून बघावं म्हणाला हिरव्या मिरच्या. मी त्या दिवशी दिली ती हिरव्या मिरच्याची. मला काय खाऊ चाललंय, पण त्यात मीठ टाकलेलं तुम्ही. मीठ टाकून अगोदरच ठेवलं, तुम्ही म्हणल्या लगेच मीठ टाकून ठेवलं. मला तुमचं दादानी खाल्लेली. हा, सगळं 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 आमच्यात खाऊन टाकतात. दिल्या दिल्या मी खाल्लं, टेस्ट केलं तर ठीक. हा, नाहीतर मी ताट लावण्याच्या इकडं किचन इकडं सामान तिकडं. हा.
1K झाले सबस्क्रायबर. कोणाचं संपला? हँग जातोय ना तो. चालत नाही. बघितलं दाबलं तर वेगळंच काहीतरी होतंय ना. अक्षरामध्ये पैसे मागे पळून तरी किती पळणार आणि पळून तरी काय फायदा. बरोबर आहे यार. आता तर झिरो आहेत. बरोबर आहे अक्षय दादा. पैशाच्या मागे किती पळणार ना. शेवटी माणूस थकून जातो. लाईकचं लक्ष आहे 30. येस 21 लाईक झाले आहेत. करा बाबा लवकर लवकर 30 लाईक. जीवच आहे म्हणा. भूक लागली. हो मी 2:15 वाजता लाईव्ह संपवतले. काय लाईव्हची तशा पहिल्या किचन मध्ये घाबरू घाबरू घ्यायचं. आता हे बघा लाईव्ह घेत घेत कुठे बसत आहे. हो तुम्हाला माहिती मला एक दिसतंय. मी एकटीच बसते. होय 1K झाले 10 महिन्यात. ओके 1K झाले का 10 महिन्यात. मस्त मस्त. कॉंग्रॅच्युलेशन. सबस्क्रायबरचं महत्व नाही मला. वॉच टाइम नाही. 1K बी झाले काय तेच ना. 500 झाले म्हणजे 1000 सबस्क्रायबर ठीक आहेत. पाहिजेत त्याला हेच आहे त्याची. पण हे पण पाहिजे ना. वॉच टाइम पण कम्प्लीट. आता बघा ना माझा टप्पा एकदम छोटासा राहिलाय तर पटकन होईल. ₹150 रिचार्ज आहे माझा महिन्याचा. 300 अक्षय दादा म्हणते आज ऑफिसला जायचं होतं पण ताप आला बिचारायला है ना. रामदादा म्हणते प्रीती ताई माका भूक लागली जेवायला ये. डाळ भात लोणचं आणि कोण नाही कोणचा रामदादा मी नाही येऊचोय. अक्षय दादा म्हणते पण शक्ती नाही. अरे तुला तापामुळे तुला डेंग्यू झाला एवढा. त्यातनं म्हणजे रिकवर व्हायला तरी 15 दिवस लागतात. रामदादा हसतायत. प्रेम बोलतोय आज जो करेल 99 वा लाईक त्याला माझ्याकडून थेट ₹500 कॅशबॅक. हा तेच ते एकदाच माझे 105 काहीतरी 106 लाईक झालेले. हा त्याच्यानंतर नाही झालं माझं. प्रेम प्रेम असं नसतं. 33 म्हण ना. जेवायला काय आहे आज. आज चण्याची आमटी भात आणि बुंदी रायता बनवणार बस आणि पापड इतना ही और कुछ नहीं खाएंगे. डाइट पे है हम. डाइट पे है हम और कुछ नहीं खाएंगे. डाइट पे नहीं है. टॉनिक चला गया उधर. मेरा टॉनिक दिल्ली में चला गया इसलिए मेरा सारा कुछ ऐसे
कमेंट करा मंडळी. नुसतं बघते SSC वर 0 माणसं नुसती. मी असा की कमेंटच नाही करू इथंच तोंडाला बोलू. असं रे आता 2 दिवस. हाय काजोल, सरळ सांगायचं नाही देणार प्रेम. हा आला धनल, आला धनल प्रेम काजोल ID घेऊन. हाय सुनीता ताई. हा बघा अशी माणसं येतात ही आणि काय पण बोलतात. सरळ सांगायचं ना. काजल कोण? अजय देवगणची बायको असा आहे. काजोल हाय तनुजा, स्वागत आहे कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये. 22 लाईक्स डन. थँक्यू तनुजा ताई. कशी आहेस तनुजा? नागपंचमी झाली मा? धनल तू कमव फेक ID मधून. हा माका धनल बद्दल कळला की धनल पोरींच्या मागे लागता. खरा असा धनल? तनुजा ताई मध्ये नमस्कार ताई. नमस्कार तनुजा. थांबतच नाही तू. पटापट लाईक वाढवा, 500 रुपये कॅशबॅक कमवा. 30 वाल्याला दे म्हणा की मी 30 वाला असाय. सुनीता ताई म्हणते 30 लाईकला मला दे, मी 31 ला लाईक करते. आमच्याकडे बाई पातोळ्या बनवतात. बाई कोण? तनुजा ताई बाई कोण? तसं नाही ते आमच्याकडे बाई असं. हा तिथं डॉट आहे. आमच्याकडे बाई पातोळ्या बनवतात. ओके ओके. मी विचारते बाई कोण? आमच्याकडे बाई असं. ओके ओके. तुमच्याकडे पातोळ्या, आमच्याकडे पण पातळ्याच. बरी आहे बरी आहे असं म्हणते तनुजा ताई. हो चला मी जाते. गावामध्ये जरा सिरियसली घ्या. जाते. आता मी त्याला जरा बसते सिलेंडरच्या टेन्शन मध्ये जरा. ऍक्टिंग सुनीता ताई, ऍक्टिंग ऍक्टिंग सुनीता ताई ऍक्टिंग करते. फेक ID यूट्यूब वर काउंट मध्ये धरत नाही, ऑटोमॅटिक उडून जातात. हा ना. आपल्यांना लाईक वाढवायचे आहेत. 500 रुपये साठी मेहनत करा. सुनीता ताई सुनीता ताई ऍक्टिंग करायला गेल्या माहितीये. दादांना सांगितलं गॅस संपलाय माझं, मला लावायला येत नाहीये, मग टेन्शन आलंय. आणि दादा बोलले की ठीक आहे मी मुलांना घेऊन येतो. आता सुनीता ताई सांगतात आता मिस्टर आहे ना जरा ऍक्टिंग करते. तनुजा ताई मध्ये जेवल्यात की नाही? नाही ग तनुजा ताई, परीची वाट बघते. रामचंद्र दादा म्हणते डबल लाईक डबल स्क्रीन टच करा. येस मंडळी डबल स्क्रीन टच करा. असं ताई कळलं. येस. मला वाटलं की कोणती बाई तुमच्याकडे बघ म्हणजे पातोळ्या बनवते. विजय दादा म्हणते हाय जम्मू कोकण गर्ल. हाय विजय दादा, स्वागत आहे. मंडळी प्लीज लाईक करा पटापटा आणि कमेंट करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून उद्याचं जे लाईव्ह असेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. तनुजा ताई पाऊस पडता की नाही कोकणात? विजय आज काय टॉपिक आहे? आज टॉपिक तुम्ही सांगा, आपण बोलू त्या टॉपिकवर. आणखी 76 लाईक्स आणि 500 रुपये कॅशबॅक तुमचेच. इथं 30 होताना मुश्किल. विजय गणपती बद्दल बोला. ठीक आहे मंडळी नो काय मग यावर्षी गणपती किती दिवस ठेवतालाय? कमेंट करून सांगा. प्रेम यावर्षी तुमचं गणपती किती दिवस? तनुजा ताई तुमचं गणपती किती दिवस असा? सीसीवर असणाऱ्यांनी मला कमेंट करून सांगा की तुमच्याकडे तुमचं गणपती किती दिवस असता. विजय दादा 21 days ॲट माय फ्रेंड्स इन देऊळवाडा. ओके मग मजा करा.
विजय दादा, वामन दादा म्हणतायत हाय. हाय वामन दादा, नमस्कार. प्रेम बोलतोय 5 दिवसाचा गणपती असतो. ओके. आणि वामन दादा, तुमचा किती दिवसाचा गणपती असतो? कैसे हो फ्रेंड? मैं ठीक हूँ वामन दादा, तुम्ही कसे आहात? तुमच्याकडे गणपती किती दिवसाचा असतो? कमेंट करून सांगा. सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागान. विजय दादा, फर्स्ट टाइम विल सी कोकण आरती विसर्जन एंड ऑल एक्साइटमेंट. ओ माय गॉड, फर्स्ट टाइम देख रहे हो आप. प्रेम बोलते 22 लाईक मधले 7 लाईक माझेच. हा, स्टार्टिंगला ना 11-12 वगैरे करायला सुरुवात केलीस तेव्हा. विजय दादा म्हणते लव ऑनवर्ड्स, सॉरी, लव टुवर्ड्स गणपती ऑफ अवर कोकण पीपल कॅन नॉट एक्सप्लेन इन वर्ड्स. येस विजय दादा, खरं बोललात. हे शब्दात नाही, म्हणजे तिकडचे लोक आहेत कोकणातले, तिकडचे गणपती अप्रतिम. मंडळी पटापट कमेंट करा यार, कमेंट करा. मंडळी प्लीज कमेंट करा यार, कमेंट करा. सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी, कोकणाचा पाया रचिला दैव देवतानी, कोकणाचा पाया रचिला देव देवतानी. मोबाइल मी यूट्यूब मी हर साल देखता हूँ पर लाइव फर्स्ट टाइम देखूंगा. ओ माय गॉड. बघा बघा विजय दादा, खूप छान, खूप छान. आणि आम्हाला कमेंट करून सांगणार का लाईव्हला की तुम्हाला कसं वाटलं यावर्षी. हाय देव उगवस, 5 दिवस. ओके, देऊदादांचा गणपती 5 दिवस असणार आहे. वा वा वा. अजून सीसीवर असणाऱ्यांनी नक्की सांगा. देऊदादा चॅनलला नक्की लाईक करा. जेवलात का? विजय दादा म्हणते तुम्ही या कोकणला गणपतीला माझी सिस्टरचा रोल देतो मूवी मध्ये. हो का? येते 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 येते, पण मला ऍक्टिंग नाही येत. देऊदादा म्हणते मतदान केलं ताई. थँक्यू देऊदादा मतदान केल्याबद्दल. आता मी नक्कीच भरघोष मतांनी मी विजयी होईन. जेवलात का देऊदादा? ना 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 ना. देऊदादांचा गणपती 5 दिवस असणार आहे आणि प्रेमचा गणपती पण 5 दिवस असणार आहे. पण अजून बाकीच्यांचं कोणी काही सांगितलं नाही की तुमच्याजवळ गणपती किती दिवसाचा असतो. कमेंट करून सांगा. विजय दादा म्हणतात चालेल, माझी बहीण मुकी आहे मूवी मध्ये. जस्ट येस येस, मध्ये ओ ए करावं लागेल ना. ए ओ ए ओ ए ओ ए. गणपती बाप्पा आमच्याकडे असतो फक्त 5 दिवस, पण त्याच 5 दिवसात 365 दिवसाचं सुख देऊन जातो. वा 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 वा, खूप छान प्रेम, खूप छान, मस्तच, खरं बोललास भावा. ए ओ ए ओ ए ओ ए ओ ओ. मुकी बहीण अशी बोलणार. ए ओ ए ओ ए ए ओ.
विजय दादा, बट शी हॅज अ बिग पॅलेस, शी इज रिच अँड आय एम पूर. ओके, ही स्टोरी आहे का? मुख्या बहिणीची. वामन दादा म्हणतात हाय. वामन दादा, वामन दादा. ना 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 ना. ना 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 ना. ना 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 ना. ना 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 ना. मंडळी सांगा सांगा, तुमच्या जवळ गणपती किती दिवसाचा असतो? कमेंट करून सांगा मंडळींनो. तो बट त्या घे, ते घे. थांब थांब, तसं नको करू. बाप्पासाठी एक लाईक तर बनतोच. गणपती बाप्पा मोरया. पुढल्या वर्षी, या वर्षी लवकर या. 28 दिवस. किती दिवस राहिले मंडळी गणपती बाप्पाला? बाप्पा माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो. खुशी. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी बाप्पा आहे न्यारी. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी बाप्पा आहे न्यारी. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. देवा हो देवा. मंडळी, सेसीवर असणारे सांगा मग, तुमच्या जवळ गणपती या वर्षी किती दिवस असा? तसे आमका का चकली आणि करंजे वगैरे खाऊ घेऊ गया. सीसीवर असणाऱ्यांनी नक्की सांगा की या वर्षी गणपती तुमचं किती दिवस असा. थोड्या वेळात मी पीसी वरून स्क्रीनकास्ट करतो. बघूया व्ह्यूज वाढण्यासाठी काय काय करता येईल. ओके, म्हणजे मला नाही कळलं. थोड्याच वेळात पीसी वरून स्क्रीनकास्ट करतो. बघूया व्ह्यूज वाढण्यासाठी काय काय करता येईल. त्या साक्षीताई म्हणत होत्या की त्याचं म्हणजे प्रॉब्लेम होतो स्क्रीनकास्टचा लाईव्ह करायला, कारण त्याच्यात आपला आवाज नसतो वगैरे मध्ये मध्ये. स्क्रीनकास्ट लाईव्ह चालू करून बघतो. ओके ओके. स्क्रीनकास्ट मध्ये खूप माणसं येतात यार, खूप माणसं येतात, व्ह्यूज खूप भेटतात.
मला पण भेटायचे, पण तेच ना मी डिलीट करते. ओके प्रेम, चालेल मग आता मी लाईव्ह संपवतोय. हो प्रेम, मी आता लाईव्ह संपवते. आता परी येणार आहे आणि जमतही नाहीये मला. अजून 5 लाईक पाहिजे होते. 5 लाईक करूनच जाते. ओके, मी पण चेक करतो. ओके बाय प्रेम, बाय बाय.